सर्वांना सविनय जयदेव. आज आपण उजळणी घेणार आहोत. क्लासची रिव्हिजन असणार आहे आणि रिव्हिजन मध्ये आपण सुरुवातीपासून आतापर्यंत जे काही शिकलोय त्याच्याविषयी आपण बोलणार आहोत. पण ती रिव्हिजन घेण्या अगोदर तुम्हाला काही क्वेश्चन असतील तर ते एकदा तुम्ही विचारा. एक 5 मिनिट आपण घेऊया. ज्यांना काही क्वेश्चन असतील ते क्वेश्चन तुम्ही विचारा, म्हणजे मला त्यानुसार आपल्याला रिव्हिजन घ्यायला कुठलाही संबंधी. सर मला काळ ओळखताना थोडा त्रास जातो, काळ कसा ओळखायचा पटकन लक्षात येत नाही. ओके, आणखीन कोणाला काही शंका? बाकी सर्वांना समजलंय सर्व? हो असेल तर हो म्हणा, किंवा नाही असेल तर मग प्रश्न विचारा. बाकी सगळे समजले तसे आपली रिव्हिजन आज होणारच आहे. तरी पण काही शंका असतील तर विचारू, म्हणजे त्यानुसार मला पुढे जायला. सर आदर्थ आणि विद्यार्थ बोला. अर्थ आणि विद्यार्थ. ओके, अज्ञार्थ आणि विद्यार्थ मधला फरक कळत नाही. ओके, आणखी आणखीन कोणाला काही शंका? सर्वांना कळाले? ठीक आहे, चालेल आपण सुरुवात करूया. सर्वात पहिले आपण वर्णमालेकडे वळूया, कारण की वर्णमाला खूप महत्वाची. सगळ्यांना प्रश्न पडला असेल की आपण दरवेळेस वर्णमालेचा का अभ्यास करतो, कारण की वर्णमालेवरच आपला पुढचं व्याकरण हे अवलंबून असतं. म्हणून वर्णमाला पण तितकीच महत्वाची आहे. जोपर्यंत वर्णमाला कळणार नाही तोपर्यंत आपल्याला पुढचा अभ्यास नाही कळू शकत, कारण की स्वर व्यंजन यांच्यावरच आपण शब्द तयार करत असतो, त्या शब्दांचे अर्थ तयार होत असतात, त्यासाठी वर्णमाला महत्वाची. आता वर्ण म्हणजे काय? तर तोंडावाटे निघणारा जो मूल ध्वनी आहे, म्हणजे आपल्या मुखातून जो ध्वनी निघतो त्याला आपण वर्ण म्हणतो. पण ते वर्ण जे आहे ते एका विशिष्ट उच्चारणानुसार विशिष्ट वर्गांमध्ये त्याला विभागलं गेलेलं असतं. जसं की आपण बघितलं होतं की आपल्याला पालीमध्ये एकूण 41 वर्णमाला आढळतात पाली भाषेत. मराठीमध्ये किती आढळतात कोण सांगेल? मराठी भाषेमध्ये आपल्याला एकूण किती वर्णमाला आढळतात? थोडं माईक जवळ घेऊन बोलला तर आवाज क्लिअर येईल मला. मराठी भाषेत आपल्याला एकूण किती वर्णमाला आढळतात? आपण सगळं मराठी बोलतो ऐकतो, शाळेत पण शिकलोय. 48 बरोबर. एकूण किती आपल्याला वर्णमाला आढळतात? 48. त्यानंतर इंग्लिश मध्ये 26. 26 आता त्याच्यामध्ये जर बघितलं गेलं तर मराठीमध्ये आपल्याला स्वर किती आढळतात? जसं आपल्याला पाली भाषेमध्ये आपल्याला 8 स्वर मिळतात. 12. अ आ ई ऊ ए. 12 स्वर, ज्याला आपण काय म्हणतो? 12 खडी म्हणतो. बरोबर. आणि इंग्लिश मध्ये इंग्रजी भाषेत 5 स्वर आहे. प्रत्येक भाषानुसार स्वर वेगळे असतात. ठीक आहे, तसेच आपल्याला संस्कृत भाषेमध्ये आपल्याला एकूण 50 वर्णमाला आढळतात, वर्णमालेतील अक्षर आढळतात. त्याचबरोबर वैदिक भाषेमध्ये
वैदिक मध्ये आपल्याला 64 आढळतात. ठीक आहे, हे सांगण्याचा उद्देश एवढाच की प्रत्येक भाषेमध्ये वर्णमाला वेगळी आहे आणि त्या वर्णमालेवर त्याचं आपण व्याकरण जे म्हणतो, आपण व्याकरण जे आहे व्याकरणाचे उच्चारण नियम हे त्या स्वर व्यंजनांवर अवलंबून असतात. तर त्यासाठी हे सांगण्याचा हा एक उद्देश होता. ठीक आहे, तर आपण बघतोय की पाली भाषेमध्ये आपल्याला 41 वर्णमाला आढळतात. या 41 वर्णमालेमध्ये आपल्याला मूळ जे आहे ज्याला आपण स्वर म्हणतो ते स्वर किती एकूण 8 स्वर आहे. तर त्या 8 स्वरांमध्ये अ आ ई ई उ उ ए आणि ओ बरोबर, हे एकूण 8 स्वर आपल्याला पाली भाषेत आढळतात. तथा या 8 स्वरांवर आपल्या व्याकरणांच्या काही गोष्टी अवलंबून आहे. जसं की आपण बघतो की विभक्ती, आपण विभक्तीची प्रत्यय शिकलोय पुल्लिंगी स्त्रीलिंगी आणि नपुंसकलिंगी, तिन्ही पण आपण बघितलंय. हे तिन्ही विभक्ती प्रत्यय जे आहे ते कशावर अवलंबून आहे, स्वरांवर. का स्वरांवर अवलंबून आहे, कारण की ज्या नामाचा, कारण की विभक्तीची प्रत्यय ही कोणाला लागतात, म्हणून सांगेल नामाला लागतात सर. नामाला नामाला विभक्तीची प्रत्यय लागत असतात. बोला. सर्वनामाला नाही लागत, नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दांना आपण सर्वनाम म्हणतो. सर्वनाम वेगळे असतात आणि जे सर्वनाम असतात ते सर्वनाम नामाविषयी विशिष्ट माहिती देत असतात, म्हणून त्याला आपण सर्वनाम म्हणत असतो. सर्वनाम वेगळे आणि नाम वेगळे असतात. ठीक आहे, नामाविषयी विशिष्ट माहिती दर्शवणाऱ्या शब्दांना आपण सर्वनाम म्हणतो आणि नाम म्हणजे एखाद्या विशिष्ट व्यक्तीला वस्तूला दिलेलं नाव म्हणजे नाम. जसं की आता हे नाम जे आहे ते विभक्तीची प्रत्यय लागतात नामाला, पण हे नामाला विभक्तीची प्रत्यय केव्हा लागतात, त्याच्या मध्ये स्वर महत्वाचे आहे. म्हणजे कोणती प्रत्यय कुठे लावायची विभक्तीची हे जाणण्यासाठी आपल्याला स्वर माहिती असणं जरुरी आहे. जसं की अ, आपण बघितलं होतं की अकारांत, अकारांत अकारांत म्हणजे काय, अने अंत होणारी शब्द, म्हणजे ज्या नामांचा शेवट या स्वरांनी होतो त्याच्या अनुसार आपण विभक्तीची प्रत्यय ही बदलत असतात. तर यासाठी आपल्याला स्वर पण जाणणं जरुरी आहे. आता हे जे स्वर आहे या स्वरांमध्ये जर बघितलं गेलं तर आपल्याला दोन प्रकारचे स्वर दिसतात. ते दोन प्रकारचे स्वर कोणते, तर सगळ्यात पहिले आपल्याला जो दिसतो ऱ्हस्व आणि दीर्घ. कोणते प्रकार दिसतात आपल्याला, ऱ्हस्व आणि दीर्घ. आता त्याच्यामध्ये ऱ्हस्व स्वर कोणते, कोण सांगेल, त्यानंतर ई उ ओ ए, पुन्हा एकदा सांग, ओ ई आणि ओ उ, अ ई उ हे कोणते स्वर आहे, ऱ्हस्व स्वर आहे. त्यानंतर दीर्घ स्वर हे कोणते स्वर आहे, तर हे दीर्घ स्वर आहे. त्यानंतर संयुक्त स्वर, संयुक्त स्वर कोणते, ए आणि ओ, ए आणि ओ, हे काय झाले
हे संयुक्त स्वर झाले तर हे जाणणं जरुरी आहे, कारण की त्याचं उच्चारण योग्य होणं पण जरुरी आहे. अ आ कुठल्या शब्दांवर कुठे जोर द्यायचा कुठे जोर नाही द्यायचा, म्हणजे ते ज्यावेळेस समजेल त्यावेळेस आपलं पालीचं उच्चारण योग्य प्रकारे होईल. त्यासाठी आपल्याला ह्रस्वस्वर आणि दीर्घस्वर जाणणं जरुरी आहे. ह्रस्वस्वरांमध्ये आपण त्याच्यावर शब्दांवर जोर कमी देतो, दीर्घ याच्यावर आपण जोर देतो. जसं की अ आ आवर आपण जोर देतो, ई ई, तर हा फरक जाणून घ्यायचा आहे. त्यासाठी स्वर महत्वाचे आहे, ठीक आहे. आणि स्वर हे जे आहे हे नेहमी स्वतंत्र असतात. स्वरांना कुठल्याही अक्षरांचा आधार घ्यावा लागत नाही उच्चारण करण्यासाठी. स्वर जे आहे ते स्वतंत्र असतात आणि त्यांना कुठल्याही अक्षरांचा आधार घ्यावा लागत नाही उच्चारण करण्यासाठी किंवा पूर्ण बनण्यासाठी, म्हणून त्याला आपण स्वतंत्र म्हणतो. आणि स्वरांचं उच्चारण करताना जर आपण एक लक्षात ठेवलं की आपला जो तोंडाचा भाग आहे आपले ओठ आणि जीभ हे स्वराचं उच्चारण करताना कधीही एकमेकांना स्पर्श होत नाही, किंवा आपली जी जीभ आहे ती आपल्या मुखातील आपल्या तोंडातील आतील भागात स्पर्श होत नाही आणि आपले होठ पण एकमेकांना स्पर्श होत नाही. तर अशा पद्धतीने स्वर हे स्वतंत्र असतात. स्वरानंतर येतो व्यंजन. व्यंजन किती आहे एकूण? पाली भाषेत व्यंजन किती आहे? 32 नाही ना 8 32 स्वर आहे. व्यंजन 32 सर, व्यंजन 32. आता या 32 व्यंजनामध्ये एकूण किती वर्ग आहे? 5 वर्ग. पहिला वर्ग कोणता? क वर्ग. दुसरा च, च नंतर ट, ट पुढे त, त त्यानंतर प आणि त्यानंतर शेवटी संमिश्र वर्ग. ठीक आहे. क मध्ये एकूण किती अक्षर आहे? 5 अक्षर. क ख ग घ ञ च छ ज झ ञ ट ठ ड ढ न त ठ ड ध न प फ ब भ म आणि संमिश्र मध्ये य र ल व स ह आणि ळ. किती अक्षर झाले एकूण? 32. 5 5 5. पहिले 5 वर्गांमध्ये 5 5 अक्षर आहे. ते 25, 26, 27, 28, 29, 30, 31 आणि 32 ही 32 व्यंजन आहे. अशा 32 व्यंजनांना त्यांच्या उच्चारणानुसार वेगळं केलंय. जसं की क वर्ग, क वर्गाला आपण कंठव्य म्हणतो. का? कारण की त्याचं उच्चारण करताना आपण काय करतो तर कंठाचा वापर करत असतो, म्हणून त्याला आपण काय म्हणतो? कंठव्य म्हणत असतो. आणि हा जो क वर्ग आहे, ठीक आहे, क वर्ग कंठव्य, त्याच्यानंतर च वर्ग. च वर्गाला आपण काय म्हणतो तर आपण तालव्य म्हणतो. का? कारण की आपल्याला आपला जो वरच्या दातांचा मागील भाग आहे त्या मागील भागाला कंठापर्यंत जिभेचा वरच्या बाजूच्या त्यापर्यंतचा भाग आहे त्याला आपण ताळू म्हणतो.
म्हणजे आपला जो जिभेचा स्पर्श आहे तो आपल्या टाळूला होत असतो, म्हणून आपण त्याला काय म्हणतो, तर आपण त्याला तालव्य असं म्हणत असतो. त्याच्यानंतर मृद्भव्य, ठीक आहे. त्याचा अर्थ काय होतं की आपल्या जिभेचं जे टोक आहे, टवक जे आहे, त्यात आपल्या जिभेचं जे टोक आहे ते आपल्या टाळूला स्पर्श करत. चवगामध्ये काय झालं, जिभेचा मधला भाग, जिभेचा कोणता भाग स्पर्श झाला टाळूला, मधला चवग. आणि टवगामध्ये जिभेचा टोक जे आहे ते आपल्या टाळूला स्पर्श झालाय. तर हा फरक दोघांमध्ये आहे, चवग आणि टवगामध्ये. त्याच्यानंतर बघितलं गेलं तर तवग, तवगला काय म्हणतो आपण, दंतव्य. का, कारण की आपल्याला जिभेचं जे टोक आहे, ठीक आहे, ते जिभेचं टोक आपल्या वरच्या दातांना स्पर्श होतो. आपल्या वरच्या दातांची जी मागील बाजू आहे त्या मागील बाजूला स्पर्श होतो ज्यावेळेस तुम्ही उच्चारण करा. आणि याचं उच्चारण करताना ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या, म्हणजे जसं की तवगाचं उच्चारण करताना आपण ही जर गोष्ट लक्षात ठेवली की तवगाचं उच्चारण करताना आपलं जिभेचं जे टोक आहे ते आपल्या दाताला स्पर्श झालं पाहिजे आतील बाजूस, त्यावेळेस आपलं उच्चारण सुधरेल. कारण की हे नियम जर लक्षात ठेवले तरच उच्चारण सुधरू शकतं, नाहीतर नाही. ठीक आहे. त थ द ध न. नंतर पवग म्हणजे काय, आपले दोन्ही होठ जे आहेत ते एकमेकांना स्पर्श होतात, त्याला आपण ओष्ठज किंवा ओठव्य असं म्हणतो. त्यामध्ये आपला खालचा आहे जो आपल्या वरच्या ओठाला स्पर्श होत असतो. त्यानंतर येणारी जी अक्षर आहे ज्याला आपण संमिश्र वर्ग म्हणतो, त्या संमिश्र वर्गांना संमिश्र का म्हटलं जातो, का, कारण की त्याचं उच्चारण करताना आपण दोन गोष्टींचा वापर करत असतो. कधी कधी कंठ प्लस तालू या दोघांचा वापर केला जाईल, कधी कधी बघितलं गेलं तर तालव्य प्लस दंतव्य असे मिक्स केला वापर केला जातो, म्हणून त्याला आपण संमिश्र वर्गामध्ये टाकलेला आहे. जसं की आता बघितलं गेलं तर अनेक शब्द आहे, जसं की स्वरांमध्ये जर बघितलं गेलं ए आणि ए जो आहे तो एचा उच्चार करताना आपण कंठ प्लस तालूचा वापर करतो, पण आपली जी स्पर्श वरच्या भागाला स्पर्श होत नाही, तिचं जे क्रिया जी आहे तिची हालचालीची जी क्रिया आहे ती तालव्य वर्गात प्रमाणे होते ए, पण तो स्पर्श होत नाही. हे झालं स्वर आणि व्यंजनांचे. आणि शेवटचं याच्यामध्ये आणखीन एक महत्वाची गोष्ट, ती म्हणजे पहिले जे पाच वग्ग आहे ह्या पाच वग्गातील शेवटची जी अक्षर आहे त्या अक्षरांचं उच्चारण करताना आपण त्या वग्गाचा तो वापर करतो, जसं की कंठ कंठव्यमध्ये कंठाचा वापर करतो, पण त्याचबरोबर त्याच्यात आपण वापर करतो निगहिताचा. ती निगहितामध्ये पण येतो, कारण त्याचं उच्चारण करताना आपण आपल्या नासिकेचा वापर करत असतो, आपल्या नाकाचा वापर करत असतो. म्हणून प्रत्येक वग्गातील जे पाच वग्ग आहे पहिली, त्या प्रत्येक वग्गातील शेवटचं जे अक्षर आहे त्याचं उच्चारण करताना आपल्याला आपल्या नासिकेचा पण नाकाचा पण वापर करायचा आहे. म्हणजे कंठव्य जर वगत असलं तरी त्याचं उच्चारण करताना आवाज हा जो आहे आपल्या नाकातून निघाला पाहिजे. ठीक आहे, हे लक्षात ठेवायचं. याप्रमाणे आपण आपलं उच्चारण सुधरवू शकतो. हे झालं स्वर आणि व्यंजनांविषयी. आणि शेवटचं एक आहे ते निगळीत. निगळीत म्हणजे काय, तर अनुनासिक. अनुनासिक कोणते, आपल्याकडे एकच आहे अनु. हे काय, निगळीत आहे. आणि यांना पण आपण निगळीत मध्ये कन्वर्ट करतो, समाविष्ट करतो. ठीक आहे, त्यानंतर पुढे जाऊया. आता हे स्वर व्यंजन जरी असले तरी या व्यंजनांमध्ये, आणि व्यंजन जे आहे हे नेहमी स्वतंत्र नसतात, व्यंजनांना उच्चारण करण्यासाठी त्यांना स्वरांचा आधार घ्यावा लागतो. जसं की आपण बघितलं होतं की कुठलाही एक अक्षर घ्या त, आता जोपर्यंत या व्यंजनामध्ये अ ऍड होत नाही, अ समाविष्ट होत नाही, तोपर्यंत तुम्ही त्याचं उच्चारण योग्य प्रकारे करू शकणार नाही. त
अनि झालं उच्चारण करताना आपल्याला कळेल त म्हणून व्यंजन हे स्वराशिवाय नेहमी अपूर्ण असतात व्यंजन जे आहे ते व्यंजन नेहमी स्वराशिवाय अपूर्ण असतात म्हणून आपल्याला व्यंजनांमध्ये जोपर्यंत स्वर ऍड होत नाही तोपर्यंत पूर्ण व्यंजन बनू शकणार नाही हे लक्षात ठेवायचं मते अनेक वेगळे स्वर असू शकतात इथे स्वर चेंज पण होऊ शकतो अच्या ऐवजी आई ई येईल ठीक आहे हे स्वरानुसार ते व्यंजन व्यंजनाचं उच्चारण बदलत त्यासाठी आपल्याला स्वर महत्वाचे आहे आणखीन काही नियम आहे पाली भाषेचे की जसं की आपण बघितलं की पालीमध्ये आपल्याला मराठी भाषेप्रमाणे किंवा संस्कृत भाषेप्रमाणे ऋषीचा रू त्यानंतर लू ए ओ हे शब्द आपल्याला पाली भाषेमध्ये आढळत नाही तर या शब्दांऐवजी आपण कोणत्या शब्दांचा उच्चार करतो जसं की ऋषीचा जो रू आहे त्याच्याऐवजी आपण अ उ या तीन शब्दांचं परिवर्तन होतं जसं की आपण सारनाथला आपण इसी पतन म्हणतो काय म्हणतो आपण इसी पतन इसी आणि त्यालाच आपण मराठी मध्ये किंवा संस्कृत मध्ये म्हणतो ऋषी तर ई रू ऐवजी आपण कशाचा वापर केला तर ईचा वापर केला तर हे परिवर्तन लक्षात ठेवायचं त्यानंतर ए आणि ओ ऐवजी जसे की हे दीर्घ आहे त्याच्याऐवजी आपण स्वरांमधले ए सॉरी आणि ओ वापरत असतो जसे की आपल्याला गौतम लिहायचं आहे उदाहरणार्थ जर बघितलं गेलं गौतम त्याला आपण काय लिहिणार गौतम ठीक आहे याचप्रमाणे आणखीन एक आहे की आपल्याला पाली भाषेमध्ये आपल्याला श श आढळत नाही त्याच्याऐवजी आपण काय वापरतो तर स हा शब्द सॉरी स हे अक्षर वापरत असतो ठीक आहे त्याचबरोबर आपल्याला पाली भाषेमध्ये त्याचबरोबर आपल्याला पाली भाषेमध्ये अर्धा र मिळत नाही तो आपल्याला मिळत नाही जसं की उदाहरणार्थ आपण काय करतो कर्म लिहितो कर्म धर्म आता याच्यामध्ये जर बघितलं तर क प्लस र प्लस म बरोबर अर्धा र जो आहे तो आपल्याला पाली भाषेत मिळत नाही तर त्याचं परिवर्तन काय होतं की जे शेवटचं अक्षर आहे त्या अक्षराचं डबल होत जसं की कर्मचं काय होणार कम्म आणि धम्म पण काही अपवादात्मक अशी अक्षर आहे पाली भाषेमध्ये की त्या ठिकाणी आपल्याला अर्धा र मिळतो तर ती क्वचित आहे अपवादात्मक आहे जसं की आपण ब्राह्मण लिहिताना ब्राह्मण लिहिताना आपल्याला हा र जो आहे तो या ठिकाणी मिळत असतो हे असे काही अपवादात्मक एक दोनच शब्द आहे ब्राह्मण ब्रह्म या शब्दांसाठी आपल्याला र हा या ठिकाणी तो जसला तसा आपल्याला पाली भाषेमध्ये दिसतो त्याच्यात परिवर्तन झालेलं आपल्याला आढळून येत नाही त्याचबरोबर पाली भाषेमध्ये विसर्ग नसतो विसर्ग म्हणजे काय जसं की आपण दुःख लिहितो हा जो विसर्ग आहे हा विसर्ग पाली भाषेत आपल्याला आढळत नाही म्हणजे पाली भाषेमध्ये विसर्ग होत नाही ठीक आहे
त्याचबरोबर तुम्हाला आता कळलं असेल की भाषा आणि लिपी मधला फरक पण कळला असेल. जसं की पाली ही जी काय आहे ही एक भाषा आहे, पाली लिपी नाहीये. पाली ही जी आहे एक भाषा आहे आणि त्या भाषेला आपण अनेक लिपींमध्ये लिहू शकतो हे आपण मागच्या लेक्चरला पण बघितलं होतं, म्हणजे पहिल्याच लेक्चरला बघितलं होतं. तर पाली भाषा जी आहे ती सध्या एकूण 7 लिपींमध्ये लिहिली जाते. कोण सांगेल कोणत्या कोणत्या लिपींमध्ये लिहिली जाते हे आपलं झालेलं आहे. सर सिंहली कंबोज त्याच्यानंतर बर्मा बर्मीज आणि रोमन आणि आता कंबोडिया आय मीन ते कंबोज. श्रीलंकेमध्ये सिंहली, बर्मा मध्ये बर्मीज थायलंड मध्ये थाई कंबोडियामध्ये कंबोज लाओस मध्ये रुमेल युरोप मध्ये रोमन. रोमन लिपीला भाषा कोणती आहे? इंग्लिश. बरोबर. आणि भारतामध्ये कोणती लिपी? देवनागरी. देवनागरी. एकूण 7 लिपींमध्ये सध्या आपल्याला त्रिपिटक हे अवेलेबल आहे आणि ते आपण त्रिपिटका.org वर जाऊन आपण ते बघू पण शकतात वेगवेगळ्या लिपींमध्ये कशा पद्धतीने लिहिल्या गेल्या. हे पण एक महत्वाचं आहे. तर भाषा आणि लिपी मधला फरक पण आपल्याला कळायला पाहिजे. पण प्रत्येक भाषेमध्ये आपल्याला पालीची अक्षरे जी सेम दिसतात, भाषा एकच आहे आणि लिपी जी आहे ती वेगळी आहे. ठीक आहे, आता आपण पुढे जाऊया. हे झालं ग्रामर विषय. त्यानंतर आपण आणखीन एक शब्द बघितला होता, ती लिहिण्याची पद्धत पण आपण बघितली होती. मी ऑलरेडी तुमच्याकडे लिहिलेलं आहे त्यामुळे थांबायची गरज नाहीये लिहिण्यासाठी. जसं की आपण मागे लिहिलं बघितलं होतं बुद्ध शब्द लिहिताना नेहमी लक्षात ठेवायचंय कुठलेही शब्द लिहिताना त्याचं उच्चारण कशा पद्धतीने केलं जातं त्यानुसार आपल्याला ती शब्द लिहायची असते. त्याच्यामध्ये आपण बघितलं होतं की 1, 2 आणि 3 यापैकी करेक्ट शब्द कोणता आहे? 3 नंबरचा. 3 नंबर का? धच्या थोडा खाली लिहिला जातो. हो, पण तोच का बरोबर आहे? वरती शब्द चुकीची का? पालीमध्ये लिहिताना जसं लिहिलं जातं. बरोबर. पाणी लिहिताना आपण ह्या पद्धतीने लिहितो. बरोबर का? कारण की बुद्ध शब्द ज्यावेळेस आपण लिहितो तसे आपण इंग्रजीत जर लिहिलं बुद्ध या स्पष्ट कळत की द जो आहे तो अर्धा आहे आणि ध पूर्ण आहे. बरोबर. या ठिकाणी मराठी अनुसार हे बरोबर येऊ शकतं. का? कारण की अर्धा द आहे आणि ध आहे. ज्या वेळेस ध जो आहे तो वरच्या शिरोरेखेला लागतो, वरची जी लाईन असते त्याला जर ध जॉईन झाला तर याच्यामध्ये प्लस इथे ध अर्धा बनतो आणि ध पूर्ण बनतो.
पण शुद्ध लेखनाचा नियम शुद्ध लेखनाचा नियमानुसार ह्या पद्धतीने लिहिणं हे योग्य आहे. या पद्धतीने लिहिल्यावर या ठिकाणी द जो आहे आणि ध जो आहे तो पूर्ण आहे. तर आपण कारण की बुद्ध शब्द अनेक ठिकाणी लिहित असतो अनेक आमंत्रण पत्रिकेमध्ये वगैरे तर त्या ठिकाणी ही चूक होऊन देऊ नका. शुद्ध लेखनाच्या नियमानुसार हा अशा प्रकारे लिहिणं तिसऱ्या प्रकारे लिहिणं बरोबर आहे. ठीक आहे. आता आपण विभक्तीकडे वळूया. विभक्तीकडे वळण्या अगोदर पाली भाषेमध्ये एकूण किती काळ आहे? तीन काळ आहेत. काळ पहिला वर्तमान. वर्तमानाला आपण पचुपन्न असं पण म्हणतो. त्यानंतर अतीत. अतीतला काय म्हणतो आपण? भूतकाळ. आणि अनागत. अनागत आगत. अनागत म्हणजे भविष्यकाळ. हे तीन काळ आपल्याला पाळीत राहतात. बर. त्यानंतर आपल्याला वचन किती आढळतात? दोन. दोन कोणती? एक वचन बहुवचन. एक वचन बहुवचन किंवा अनेक वचन. त्यांना आपण अनेक वचन पण म्हणतो. त्यानंतर पाली मध्ये एकूण पुरीस किती आढळतात? पुरीस तीन. पुरीस उत्तम पुरीस मंचिम पुरीस पठम. उत्तम दुसरा मंचिम पठम पुरीस. ऑडिओ बंद करायचा आहे. हे झाले तीन काळ. वचन किती एकूण? दोन आहे. एक वचन बहुवचन किंवा अनेक वचन. पुरीस म्हणजे उत्तम पुरीस मध्यम पुरीस प्रथम पुरीस. मध्यम पुरीचा वापर आपण कधी करतो? मध्यम पुरीचा वापर आपण कधी करतो? जेव्हा दोन व्यक्ती स्वतःमध्ये जेव्हा दोन व्यक्ती बोलत असतात तेव्हा. दोन व्यक्तींच ज्यावेळेस संभाषण चालू असत त्यावेळेस आपण काय करतो? कोणता पुरीस वापरतो? मध्यम पुरीस. त्यानंतर पटमपुरीचा वापर आपण कधी करतो? तिसऱ्या व्यक्तीबद्दल बोलत असताना. तिसऱ्या व्यक्तीबद्दल बोलत असताना आपण पटमपुरीचा वापर करतो. उदाहरणार्थ तो खात आहे, तो बाहेर जात आहे. बरोबर. आणि उत्तमपुरीचा वापर स्वतःबद्दल बोलताना. ज्या वाक्यांमध्ये किंवा ज्या संभाषणामध्ये आपण स्वतःविषयी बोलत असतो म्हणजे त्या संभाषणामध्ये आपण स्वतः पण इन्क्लूड असतो. ठीक आहे. स्वतःविषयी बोलत असतो त्यावेळेस आपण उत्तम पुरीचा वापर करत असतो. जसं की आपण एक असं फनी म्हणून की जसं की प्रत्येक व्यक्ती स्वतःला उत्तम समजत असतो म्हणून उत्तम पुरीचा वापर करत असतो. ठीक आहे. आणि आपल्याला आणखी याच्यामध्ये आपण आता बघितलेले दोन अर्थ बघितले होते. त्यातला एक अज्ञार्थ आणि दुसरा विद्यार्थ. ते आपण बघूया नंतर शेवटी. ठीक आहे. या पद्धतीने हे सगळं लक्षात ठेवायचंय पाली भाषेमध्ये येणाऱ्या
काल किती आहे, त्यानंतर वचन किती आहे, हे महत्वाचं आहे. हे बेसिक आहे. हे बेसिक लक्षात आलं ना की तुम्ही पुढचं व्याकरण तसं खूप मोठं असत आहे, पण हे बेसिक महत्वाचं आहे. कारण की पाया जर भक्कम असेल तरच इमारत चांगली भक्कम बनू शकते. त्यासाठी हा पाया खूप महत्वाचा आहे. म्हणून आपण ह्या पायावरच जास्त भर देतोय. म्हणून आपण जे शिकलोय हा मूळ पाया आहे आणि तो भक्कम असणं जरुरी, म्हणजे तो स्ट्रॉंग असणं जरुरी. ठीक आहे. त्यानंतर आपण विभक्ती बघितली. आता विभक्ती जी आहे, विभक्तीची प्रत्यय लावताना आपण कुठल्या महत्वाच्या चार गोष्टी बघितल्या होत्या की त्या लक्षात ठेवणं जरुरी आहे, तरच आपण विभक्तीला प्रत्यय लावू शकतो. कोण सांगेल चार महत्वाच्या गोष्टी? लिंग, लिंग वचन सगळ्यात पहिले अंतिम वर्ण, अंतिम लिंग वचन आणि प्रत्यय. सगळ्यात पहिला महत्वाचा नियम आहे की आपल्याला अंतिम वर्ण माहिती असणं जरुरी. आणि अंतिम वर्ण हा नेहमी काय असतो? अंतिम वर्ण हा नेहमी अंती नाही, आहे ते आपलं काळामध्ये येत, विभक्तीमध्ये येत नाही. कन्फ्युज होणार स्वर, स्वर शेवटचा अक्षर असतो. अंतिम वर्ण हा नेहमी काय असतो? कोणत्या स्वराने झालेला आहे ते? स्वराने. बरोबर. अंतिम वर्ण हा नेहमी स्वर असतो. स्टार्टिंगला बघितलं, मी स्टार्टिंगला सांगितलं होतं स्वर शेतकऱ्यांना, आताच सांगितलं की विभक्तीची प्रत्यय लावताना स्वर खूप महत्वाचे आहे. कारण की स्वराने नामाचा नेहमी होत असतो. ठीक आहे. म्हणून त्यासाठी आपल्याला अंतिम वर्ण महत्वाचे आहे. या अंतिम वर्णानंतरच आपण विभक्तीची योग्य आहे त्याचं वचन जाणणं जरुरी. ऑडिओ कारण की अंतिम वर्ण कळला आपल्याला, पण अंतिम वर्णाबरोबर ते एक वचन आहे की बहुवचन आहे, बहुवचन हे पण जाणून महत्वाचं. वैशाली मॅडम, तुमचा ऑडिओ ऑन आहे, बंद करा. टीव्ही ऑफ ठेवा. ठीक आहे. त्यानंतर तिसरी महत्वाची गोष्ट आहे विभक्तीमध्ये की त्याचा लिंग जाणणं जरुरी आहे. आपल्याला हे कळालं की अंतिम वर्ण काय, कोणत्या वचनात, हे पण कळालं, पण ते पुल्लिंगी आहे, नपुसकलिंगी आहे की स्त्रीलिंगी आहे हे पण जाणणं तितकंच महत्वाचं आहे. तर पालीमध्ये आपल्याला एकूण तीन लिंग आढळतात, म्हणजे पुल्लिंग, नपुसकलिंग आणि स्त्रीलिंग. स्त्रीलिंगला आपण इत्थिलिंग असे पण म्हणतो. ठीक आहे. त्यानंतर चौथा आहे ते म्हणजे प्रत्यय. हे प्रत्यय पण जाणणं तितकंच महत्वाचं आहे. कारण प्रत्यय माहिती नसतील तर विभक्ती चालू शकणार नाही. त्यासाठी प्रत्यय पण महत्वाचे आहे. आणि हे प्रत्यय जे आहे, हे प्रत्यय लिंग वचन आणि अंतिम वर्णानुसार बदलत असतात. आता बघा, याच्यामध्ये अंतिम वर्ण आहे, वचन आहे आणि लिंग आहे, हे महत्वाचं आहे. पण हे जे प्रत्यय जे आहे हे वरच्या तिन्ही अनुसार बदलत असतात. म्हणून हे महत्वाचे तर प्रत्यय जे आहे वरच्या तिन्ही अनुसार ते बदलत असतात. लिंग वचन आणि अंतिम वर्णानुसार प्रत्ययांमध्ये बदल होतो. पण बदल एवढा वेगळा नाहीये. त्यातील बदल फक्त लक्षात ठेवला ना विभक्ती अनुसार की ते पाठ करणंही तेवढं सोपं जातं. जसं की आता आपण बघूया डायरेक्टली अंतिम वर्णाचं आपल्याला कळालंय, वचन पण कळालंय, लिंग पण कळालंय, प्रत्यय. तर प्रत्यय महत्वाचे. आता आपण एक चार्ट असं बनूया की त्याच्यामध्ये आपल्याला फक्त बदल लक्षात ठेवायचा आहे. बदल एकदा कळले की आपण प्रकारे त्याचं उच्चारण
करू शकतो। जस की आपण तीन भाग करूया, ठीक आहे। हे महत्त्वाचे तीन भाग केले, त्या तीन भागामध्ये आणखीन दोन भाग करू। ह्या पद्धतीने आपण जसं आपल्याला शिकणं सोपं जाईल, लक्षात ठेवणं जेवढं सोपं करता येईल त्याच्या अनुसार आपण लिहायला हवं। म्हणजे जेवढं आपण सोपं करून लिहू त्याच्यानुसार आपल्याला पाठ करणे तितकं सोपं जातं। जसं की आता वरती जे आपण केलंय, आता हे विभक्ती, त्याच्यामध्ये आपण पहिले लिहूया पुल्लिंगी, दुसरं नपुसकलिंगी आणि तिसरं इत्थिलिंगी। झालं, याच्यामध्ये पुन्हा एक वचन अनेक वचन अनेक अनेक वचन किंवा बहुवचन दोन्हीपैकी तुम्ही काही कुठलाही एक शब्द वापरू शकता, ठीक आहे। बोर्ड वरच क्लिअर दिसतंय? दिसायला काही प्रॉब्लेम? दिसतंय सर, क्लिअर दिसतंय। क्लिअर दिसतंय ना? हो सर। आता याच्यामध्ये आपल्या एकूण किती विभक्ती आहे? विभक्ती किती आहे? आठ। आठ विभक्ती आहे। सगळ्यात पहिले पठमा, पठमा आणि पठम यातला फरक कळू द्या। पठमा विभक्ती आहे आणि पठम पुरीस आहे, ठीक आहे। पठमा विभक्ती, आता तुम्ही सांगायचंय हे आपलं झालेलं आहे। आता आपण जे बघतोय इथे अकारांत बघतोय, अकारांत नपुसकलिंगी म्हणजे पण आपण अकारांत बघतो आणि स्त्रीलिंगी मध्ये अनियंत होणारे शब्द नाहीये, इथे आपल्याला अनियंत होणारे शब्द मिळतात म्हणून अकारांत। आता पुल्लिंगी शब्द त्याची प्रत्यय सांगायची फक्त, कोण सांगेल? ओ आ पठमा ओ आणि आ एक वचनात ओ येत पुल्लिंगला, बहुवचनामध्ये आ, बुद्धो बुद्धा, ठीक आहे। नपुसकलिंगी मध्ये अकारांत नपुसकलिंगी शब्द आपण बघितला होता फल, माझ्या मतानुसार फल शब्द बघितला होता। फलला प्रत्यय काय? त्या शब्दानुसार उच्चारण केलं तरी चालेल, केवळ तुम्हाला अशा प्रकारे लिहिता येत नाहीये, जे आपण बघितले ते सांगितलं तरी चालेल। जसं आपण बुद्धो बुद्धा या प्रकारे सांगितलं तरी चालेल। काय नाही नपुसकलिंगी मध्ये फलम बोला, फले आहे ना सगळ्यांकडे, फलानी फलानी फला आ आणि आणि फलानी फलम फला फलानी। इत्थिलिंगामध्ये काय असतं? इत्थिलिंगामध्ये जो आपण शब्द घेत असतो, जे नाम घेत असतो, ते नाम जे आहे त्या नामामध्ये एक वचनामध्ये काहीही बदल होत नाही। म्हणजे जर आपण लता शब्द आपण
लता लता यो आयो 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 लता लता आता मला एक सांगा तिन्ही लिंगांमध्ये द्वितीय विभक्ती एक वचनाचं प्रत्यय काय आहे अंग ए अंग ए अंग हे सेम आहे तिन्ही लिंगांमध्ये मग पुल्लिंगी असो नपुसकलिंगी असो की इत्थिलिंगी असो तिन्ही लिंगांमध्ये आपल्याला काय दिसतंय की द्वितीय विभक्ती एक वचन हे तिघांचंही सेम आहे त्याच्यामध्ये बदल होत नाही तिन्हीकडे अंग प्रत्यय आहे आता दोन वचनामध्ये बदल होतो अशा पद्धतीने फरक लक्षात ठेवा म्हणजे तुम्हाला पाठ करणं सोपं जाईल ठीक आहे बहु वचनामध्ये अकार ए ए आणि नपुसकलिंगीमध्ये काय येणार नपुसकलिंगीमध्ये सेम येणार आ आणि आणि त्याच पद्धतीने इत्थिलिंगीमध्ये पण प्रमाणे आ आणि आयो येणार त्यानंतर प्रत्यय विभक्ती एकवचन काय एन एही एबी एन तृतीय विभक्ती एन एही एबी नपुसकलिंगी मध्ये सेम असत एन एही बरोबर आहे त्याच पद्धतीने इकडे काय येणार इत्थिलिंगी मध्ये काही नाही येणार प्रत्ययामध्ये काही नाही आहे ही आणि भी आहे आही आणि आभी आता जो आ लिहिला आहे आ म्हणजे तो शब्दातलाच आहे लताही लताही लताय लताही लताही मध्ये पुल्लिंग पुल्लिंगी आणि नपुसकलिंगीची प्रत्यय ही सारखीच आहे कशी सेम दिसतात आय अस आन हीच प्रत्यय बघितला गेलं तर इत्थिलिंगामध्ये आयोवरील प्रमाणे आणि बहुवचनामध्ये आन कन्फ्यूज नाही होते ना समजतंय विचारल्यानंतर रिस्पॉन्स द्या म्हणजे मला कळेल समजतंय की नाही हो म्हणजे कन्फ्यूज नव्हते ना तुम्ही घेतले तर त्यानंतर पंचमी विभक्ती पंचमी विभक्ती मध्ये काय येणार स्माहा आ स्माहा निम्मा
बहुवचनामध्ये तृतीय विभक्ती बहुवचनाप्रमाणे एही एबी नपुंसकलिंगी मध्ये पण सेम असणार आ स्मा मा एही एबी आणि इतिलिंगामध्ये पुन्हा आय आही आबी बोर्ड वर ते छोट्या अक्षरात लिहिल्यामुळे दिसताय ना क्लियर ते दिसण्यात काय प्रॉब्लेम नाही असा नाही सर दिसतंय छठी विभक्ति जी है छठी विभक्ति प्रत्यय जर आप बगित बहुवचन जे है चतुर्थी विभक्ति प्रमाण अपने आनंद ज्या पद्धतीने चतुर्थी विभक्ती बहुवचन सेम आहे तसंच छठी विभक्ती बहुवचनही सेम आहे इतिलिंगामध्ये आयच असणार नपुंसकलिंगी मध्ये अस्त प्रत्यय असणार आणि पुल्लिंगी मध्ये पण अस्त शेवटी कोणती विभक्ती आहे शेवटी म्हणजे अजून एक विभक्ती बाकी आहे सप्तम विभक्ती सप्तम विभक्तीचे प्रत्यय काय आहे सप्तम विभक्ती बहुवचनाचे प्रत्यय सांगा एक वचन बहुवचन पुल्लिंगी इस मी ही आणि येसू बहुवचन सांगा पुल्लिंगी येसू नपुंसकलिंगी बहुवचन पेपर येसू आणि स्त्रीलिंगी बहुवचन काय ना हा यात लक्षात ठेवायचं ऊ जो आहे तो ऱ्हस्व आहे तो दीर्घ करायचा नाही एक वचन जे आहे ते पुल्लिंगी आणि नपुंसकलिंगी जे आहे ते सेम आहे त्याच्यामध्ये बदल नाही म्हणजे मी आणि मी एक मी एक आपल्याला इतिलिंगी मध्ये आपल्याला आयम लताय लतायम पुढे आहे कोणती विभक्ती राहिली आता आलंबन आलंबनामध्ये आलंबनला आपण काय म्हणतो अनुशासन आलपनला आणखीन एक शब्द काय
अलपन संबोधन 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 बराबर अ आ आ जरे पुल्लिंगी मध्ये नपुंसकलिंगी मध्ये अ आ अन आणि स्त्रीलिंगी मध्ये ए आ आयु जो चार्ट लिहिला आहे ठीक आहे तुम्ही घरी एक अभ्यास म्हणून होमवर्क म्हणा किंवा अभ्यास म्हणून प्रॅक्टिस म्हणून शब्द घेऊन लिहिण्याचा प्रयत्न करा जसं की आता आपण फक्त प्रत्यय लिहिले म्हणजे पुल्लिंगी शब्द घ्या बुद्ध नपुंसकलिंगी कुठलाही एक शब्द घ्या फल वगैरे लता आणि स्त्रीलिंगी मध्ये लता माला जो तुम्हाला योग्य वाटेल उच्चारण करायला किंवा लक्षात ठेवायला तो शब्द घेऊन अशाच पद्धतीने एकाच पेजवर एक मागचं वाटलं तर वहीचं मागचं पान घ्या दोन्ही दोन्ही पान मिळून अशा प्रकारे लिहून काढा नाही ते तुम्हाला पाठ करायला सोपं आहे. आता आपण तर सर्वच लिहिलंय पण हे सर्व लिहिल्यानंतर त्यातला फक्त फरक लक्षात ठेवा म्हणजे की आता बघितलं गेलं तर पुल्लिंगी आणि नपुंसकलिंगीची प्रत्यय सगळी सेम आहे म्हणजे तसं बघितलं गेलं तर आपल्याला फरक कुठे दिसतो प्रथमा विभक्ती आणि द्वितीय विभक्ती मध्येच आपल्याला फरक दिसतो तो पण कशामध्ये बहुवचन आणि एकवचनामध्ये ठीक आहे. त्यानंतर तृतीय विभक्ती ते सप्तमी विभक्ती तृतीया ते सप्तमी बघितलं गेलं तर अकारांत पुल्लिंगी आणि अकारांत नपुंसकलिंगीची प्रत्यय ही सेम आहे त्यात काहीही बदल नाहीये जर नीट बघितलं गेलं तर ठीक आहे. हे एक आणि त्याच पद्धतीने इत्थिलिंगामध्ये पण तृतीय विभक्ती ते सप्तमी विभक्ती एक वचन जे आहे ते सारखं आहे तिथे लक्षात ठेवण्यासारखं म्हणजे जास्त लक्षात ठेवायची गरज नाही तृतीया ते सप्तमी सारखं आहे. आणि बहुवचन जर बघितलं गेलं तर बहुवचनामध्ये पण आपल्याला अकारांत पुल्लिंगी आणि अकारांत नपुंसकलिंगी शब्दाप्रमाणे प्रत्यय दिसतात फक्त काय या ठिकाणी इत्थिलिंगामध्ये आपल्याला ए जो आहे बहुवचनामध्ये ए ही ए भी ठीक आहे हा जो ए आहे तो ए दिसत नाही तर आपण जो शब्द आहे त्याला फक्त आपण ही किंवा भी प्रत्यय लावत असतो तर तृतीया ते सप्तमी हे लक्षात ठेवायचं. अभ्यास करताना फक्त पूर्ण रट्टा मारायचा नाही आपल्याला तर फक्त फरक लक्षात ठेवा म्हणजे तुम्हाला पालीचं व्याकरण सोपं वाटेल. व्याकरण कुठल्याही भाषेचं अवघड नसतं त्यासाठी प्रॅक्टिस जरुरी जसं गणितामध्ये आपल्याला काय म्हणतो आपण सूत्र माहिती असणं जरुरी असतं तरच आपण गणितात व्यवस्थित सोडू शकतो तसंच व्याकरणाचं असतं. व्याकरणामध्ये तुम्हाला सूत्र माहिती असले की तुम्ही योग्य प्रकारे व्याकरणाचा वापर करू शकता. बोर्ड वरच लिहून झालं असेल तर रफ करायला करूया झाले सगळ्या या पद्धतीने अभ्यास करा म्हणजे तुम्हाला सोपं वाटेल. सर्वांना समजत आहे ना की सगळं डोक्यावरून जात आहे.
नहीं है तो सर समझता है क्योंकि वहां एक बच्चा है पट्टे का हमें पता क्यों नहीं चला जब तक एक भी पत्ता है आप यानंतर आपण बघूया काळ काळ बघताना पण आपण ह्याच पद्धतीने बघूया किती काळ आहे आपले एकूण तीन काळ जे तीन काळ तर तीन काळामध्ये सगळ्यात पहिले कोणता आहे वर्तमान त्यानंतर अनागत घेऊया आणि शेवटी अतीत वर्तमान काळ वर्तमान त्यानंतर अनागत अनागत नंतर कोणता ना अतीत आता काळाची प्रत्यय लावताना कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या लक्षात ठेवायच्या कोण सांगणार काळाची प्रत्यय लावताना कोणत्या महत्वाच्या गोष्टी वचन लिंग आणि विभक्ती वचन लिंग विभक्ती काळामध्ये विभक्ती नाही ना प्रत्यय वचन लिंग आणि पुरी वचन लिंग आणि पुरी हे तर महत्वाचं काय एक लक्षात ठेवा जसं आपण विभक्तीमध्ये बघितलं होतं चार गोष्टी महत्वाच्या कोणत्या होत्या सगळ्यात पहिले अंतिम वर्ण बरोबर अंतिम वर्णानंतर दुसरा महत्वाचं क्रियापद हो एक सेकंड हे जे आहे विभक्तीमध्ये काय आपण बघितलं होतं चार महत्वाच्या गोष्टी सगळ्यात पहिले आपण बघितलं होतं की अंतिम वर्ण दुसरं बघितलं होतं आपण वचन कोणतं वचन हे महत्वाचं आहे तिसरं बघितलं होतं आपण लिंग आणि सगळ्यात चौथं महत्वाचं बघितलं होतं प्रत्यय तसंच आपल्याला काळामध्ये काळाची प्रश्न लावताना आपल्याला महत्वाच्या गोष्टी लक्षात ठेवायच्या त्यात पहिली गोष्ट म्हणजे की आपल्याला विभक्तीची काळाची प्रत्यय जी आहे ती आपण कशाला लावतो क्रियापदांना कशाला लावतो क्रियापदांना लावत असतो काळाची प्रत्यय ठीक आहे त्यानंतर सेकंड महत्वाची गोष्ट त्याचं वचन महत्वाचं आहे वचन नंतर आपल्याला काय महत्वाचं आहे लिंग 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 महत्वाचं आहे ही काळाची प्रत्यय लावताना ना विचार करा काळाची प्रत्यय लावताना लिंग महत्वाचं आहे का पुलिंग नाही सेम असतात सेम प्रत्यय असतात त्याच्यामध्ये काहीही बदल होत नाही त्यामुळे ते महत्वाचं नाही काय महत्वाचं असते हे आपलं झालेलं आहे थोडेसे वहीची पानं चाळा सिंपल लक्षात ठेवायचंय आपण वहीची पानं चाळण्याची गरज नाही काय तर तो चार्ट समोर ठेवायचा त्या चार्ट मध्ये आपल्याला काय काय दिसत पहिल्यांदा लागतात क्रियापदांना त्यानंतर चार्ट मध्ये आपल्याला काय दिसतंय वचन दिसतंय म्हणून वचन महत्वाचं आहे आणखीन चार्ट मध्ये आपल्याला काय दिसत पुरी म्हणून याच्यात पुरी
पण ओळखणं जरुरी आहे. कळलं? आणि त्याच्यानंतर ते उत्तर बघायचे आपल्याला प्रत्यय. नेहमी लक्षात करायचं चार्ट मध्ये काय दिसते आपल्याला. उत्तर आपल्या समोर असतं, फक्त ते शोधायचं असतं. काळाचे प्रश्न कोणाला लागतात? क्रियापदांना. त्याच्यानंतर चार्ट मध्ये दिसते वचन. वचन कोणतंय ते महत्वाचं आहे आणि पुरुष कोणतंय ते महत्वाचं आहे. आणि त्याच्यानुसार आपले प्रत्यय ही बदलत जातात. कशानुसार प्रत्यय बदलतात? तर पुरुष आणि वचनानुसार प्रत्यय बदलतात, क्रियापदानुसार नाही. क्रियापद कुठलंही असू शकतं. ठीक आहे, तर हे महत्वाचं आहे. चला आता बघूया आपण. सगळ्यात पहिले कोणता पुरुष येतो? उत्तम. मच्छिम. आणि शेवटी पठन. पठन वर्तमान काळाचे प्रत्यय सांगा. एकवचन आणि बहुवचन. उत्तम पुरुष. मी. म. मी आणि म. मी आणि कधी हा वापरली. गच्छ आहे पण गच्छामी. अनागत मध्ये अनागत काळ उत्तम पुरुष. अनागत काळ उत्तम पुरुष. इस्सामी. इस्साम. इस्सामी. इस्साम. नंतर अतिक काळ. अतीत म्हणजे काय? भूतकाळ. अतीत म्हणजे भूतकाळ. त्याच्यानंतर पुढे आहे मच्छिम पुरी. मच्छिम पुरी वर्तमान काळाचे प्रत्यय. सी. सी. अनागत काळ. इससी. इससी. इथे आ येणार नाही. अनागत काळामध्ये ओपन येत ना सर. ई इत. आणि इथे एक वचनामध्ये सर. अनागत काळ बहुवचनात इस्सथ येणार कि इस्साथ येणार? सा इस्सा येणार कि इस्स येणार? इस्सतच येणार ना सर, कारण आधी लिहिलेलं इस्साथ लिहिलेलं. हो इस्सतच येणार.
अनागत मध्ये एक वचन अनागत मध्ये आदिच्या ह्याच्या मध्ये आम्ही इस्सासी लिहिले नाही नाही इस्सासी बरोबर आहे पण अनेक वचनांमध्ये इस्साथ लिहिलेला आहे ओके करेक्शन करून घ्या जो आहे ना हा हा आपल्याला उत्तम पुरुष मध्ये दिसतो तो पण कधी कधी दिसतो सगळ्या क्रियापदांना नाही लागत हा प्रत्येक क्वचित क्रियापदांना जसं की मी सांगितलं की पालीच्या शब्दांची ओळख होण्यासाठी रोज कमीत कमी ऑनलाइन असेना पाली टी बेटा डॉट ओआरजी वर जाऊन तुम्ही कमीत कमी एक पेज तरी पालीचं वाचा फक्त उच्चारणासाठी आणि ते शब्द समजून घेण्यासाठी त्याला कोणती प्रत्यय लागली त्याचा अर्थ कळाला नाही तरी चालेल लगेच अर्थ कळणं शक्य नाही पण वाचण्याचा प्रयत्न करा आणि वाचतानाही तुमच्या मुखातून तोंडातून आवाज येऊन द्या म्हणजे आपल्या जिभेला त्या उच्चारणांची सवय झाली पाहिजे मनातल्या मनात आपण कितीही वाचू शकतो त्यांनी उच्चारण सुधारणार नाही तर त्यासाठी तुम्हाला वाचन करताना जिभेला सवय होण्यासाठी त्याच उच्चारण करायला शिका म्हणून रोज एक पेज तरी पालीचं वाचाय तरच पाली तुम्हाला सोपी वाटते नाहीतर एखादा नवीन शब्द आला की मग आपल्याला त्याचं उच्चारण कसं करायचं आपण इथे अडकतो तर ते उच्चारण करता यावं यासाठी आपल्याला रोज एक पेज वाचणं जरुरी आहे भलेही आता आपला क्लास झाल्यानंतर एक्झाम झाल्यानंतर पण रोज एक पान वाचण्याचा प्रयत्न करा त्यातून तुमचं पाली आणखी सोपं होईल कारण की आपण मराठी भाषा जर बघितली तर मराठी भाषा पण आपण लहानपणापासून आपण व्याकरण नाही शिकलं आपण कुणाचा तरी ऑडिओ आणे कृपया बंद करा तर मराठी भाषा पण आपण घरातून ऐकून आजूबाजूला वाचूनच आपण शिकलो तर त्या पद्धतीने शाळेत गेल्यावर आपण व्याकरण शिकलो त्यासाठी वाचन महत्वाचं आहे आणि ते फक्त पालीचं तरच तुमचे पालीचे उच्चारण सुधारतील आणि गाथा बोलताना आपण जे पालीच्या गाथा बोलतो त्या गाथा बोलतानाच होणाऱ्या ज्या चुका आहे त्या चुका दुरुस्त होतील ठीक आहे आता प्रथम पुरुष मध्ये काय येणार पी अंतिम इथे अ हा जो आपण उच्चारणासाठी वापरतो ती अंतिम अ हा ऑलरेडी त्याच्यात असतो ती अंतिम अनागत मध्ये काय येणार पुन्हा एकदा सांगा इसती इसंती बरोबर इसंती अतीत काळामध्ये इसु उपद आता वर्तमान काळ आणि अनागत काळ बघितलं की त्याचा तारखीच आहे फक्त काय झालंय की अनागत काळामध्ये सर्व प्रत्ययांच्या पुढे कुठला शब्द लागलाय इत्त शब्द लावलाय इच्छामी इच्छाम इच्छसी इच्छथ इच्छती इच्छन्ति काळाची प्रत्यय लक्षात ठीक आहे
या पद्धतीने अभ्यास केला तर सगळं सोपं आहे. याच्यापेक्षा कदाचित होऊ शकतं की तुम्हाला पाठ करताना आणखी वेगळ्या प्रकारे तुम्ही पाठ करू शकता. जी पद्धत तुम्हाला सोपी वाटते त्या पद्धतीने अभ्यास करा. केवळ कोणी सांगितलं म्हणून त्या पद्धतीने अभ्यास करण्यात अर्थ नाही, आपल्याला समजलं पण पाहिजे. अज्ञार्थ आणि विद्यार्थ, अज्ञार्थ आणि विद्यार्थ इम्पिरेटिव्ह इम्पॉर्टेंट. अज्ञार्थाची प्रत्यय काय? अज्ञार्थाची प्रत्यय आपल्याला कशा पद्धतीने दिसतात? वर्तमान काळाप्रमाणे मी म आणि विद्यार्थ्याची एयामी. एयामी एयामी एयाम मध्यम मध्ये अज्ञार्थ मध्यम ही आणि थ ही आणि थ आणि विद्यार्थ्यामध्ये एयासी एयासी एयाथ पटम पुरुष मध्ये तू आणि तू तू आणि इकडे ए यू ए यू जसं मगाशी प्रश्न होता सुरुवातीला की काळ कसे ओळखायचे, काळ ओळखताना समजत नाही, तर काळ ओळखताना नेहमी त्याची प्रत्यय माहिती असणं जरुरी आहे. तर त्याची जी प्रत्यय आहे, प्रत्यय पाठ असतील तर आपल्याला काळ ओळखता येऊ शकतो. कोणत्या काळातील उदाहरण हे फक्त प्रत्ययावरून आपण सांगू शकतो. आणि काळाची प्रत्यय ही नेहमी क्रियापदांना लागतात. तर वाक्यामध्ये क्रियापद काय हे पण ओळखण्यासाठी आपल्याला प्रत्यय जर माहित असतील तर आपण क्रियापद पण योग्य प्रकारे ओळखू शकतो. तर त्यासाठी तो काळाचा चार्ट पाठ असणं जरुरी आहे. आणि अध्यार्थ आणि विद्यार्थ्यामध्ये जर बघितलं गेलं तर त्याच्यामध्ये फरक काय, तर अज्ञार्थाची जी रूप आहे, ठीक आहे,
अज्ञार्थाची जी रूप आहे ती आपण एखाद्या व्यक्तीला आज्ञा देण्यासाठी, म्हणजे एखाद्या व्यक्तीला आपण आज्ञा देतो, आदेश देतो, प्रार्थना, आशीर्वाद, एखाद्या ठिकाणी आपण इच्छा व्यक्त करतो किंवा मंगल कामना व्यक्त करतो, त्या ठिकाणी आपण आज्ञार्थाचा वापर करत असतो. आणि विद्यार्थ्यामध्ये जर बघितलं गेलं तर विद्यार्थ्यामध्ये आपल्याला जर तरची जी संकल्पना आहे, जर तर, जर असं झालं तर तसं होईल, ही जी संकल्पना आहे किंवा संभाव्यता दर्शवली जाते, त्या ठिकाणी आपण विद्यार्थ्याचा वापर करत असतो. म्हणजे दोन वाक्यांना जोडण्यासाठी पण आपण विद्यार्थ्याचा वापर हा कधी कधी करत असतो. ठीक आहे. झालं यानंतर आपण काय बघितलं होतं कोण सांगे? आहे लक्षात? रिस्पॉन्स द्या म्हणजे मला कळेल की सगळेजण उपस्थित आहे. आवाज जास्त येतो. यानंतर आपण होतो नकारार्थी आज्ञार्थ बघितलं. बोला. आज्ञार्थ आपण नकारार्थी पण बघितले होते सर. हो, आज्ञार्थामध्ये आपण अ जो आहे हा कधी कधी आपण नकारार्थी वापरत असतो. अ किंवा मा, मा शब्द जो आहे, मा शब्द आपण नकारार्थी म्हणून वाक्यात वापरत असतो. जसं की उदाहरणार्थ आपण एक बघितलं होतं की एक उदाहरण बघितलं होतं मा तुम्ही सच्चम महा तुम्ही सच्चम परिवचित जर या वाक्यातील महा जर काढलं तुम्ही सच्चम परिवचित या शब्दात वाक्याचा अर्थ काय होणार? मा नका वापरू त्याच्या. तुम्हे म्हणजे काय? कोणते कोणता पुरुष आहे तुम्हे? मध्यम. मध्यम पुरुष. आणि परिवच्छेदाचा अर्थ काय होतो? त्याग करणे. त्याग करणे, सोडून देणे. आणि सच्चम म्हणजे सत्य. मग काय अर्थ होणार? मान वापरता. तुम्ही खरेच परिव्रजित झाला का? परिव्रजित अर्थ नाहीये परिव्रजितेचा. आता तुम्ही परिव्रजित म्हणजे सोडून देणे, त्याग करणे. तुम्ही खरंच त्याग केला का? का प्रश्न विचारलाच गेला नाही इथे. सत्याचा करू नये. निगेटिव्ह सेंटेन्स आहे. मी सत्य सोडू नये. मा वापरायचा नाही. मा न वापरता वाक्याचा अर्थ काय? तुम्ही सत्य सोडू नये. तुम्ही त्याग केला. मी सत्य सोडा. परिवच्छेद म्हणजे त्याग करणे किंवा सोडणे. मी सत्य सोडा. हा शब्द वापरू त्या वाक्यापुढे. मा शब्द वापरल्यावर त्या वाक्याचा अर्थ होईल की तुम्ही
नये हा शब्द केव्हाही ज्यावेळेस त्या वाक्याच्या पुढे बा वापरला जाईल. ज्यावेळेस वापरला जातो तो नकारार्थी म्हणून वापरतो. एखादी गोष्ट नाही या अर्थी ज्यावेळेस वापरायची असते त्यावेळेस त्या वाक्याच्या पुढे मा वापरला जातो. मा तुम्ही सत्य सत्य तोडू नये आणि ते जर मा काढलं तर काय येणार तुम्ही सत्य सोडा. ठीक आहे. अर्थी येणार कळालं याच्यामध्ये काही शंका. शंका असतील तर विचारा. ठीक आहे. माझ्याकडे काही शंका नाही. त्यानंतर आपण बघितलं होतं तीन गोष्टी बघितल्या होत्या. पहिली बघितली होती आपण पूर्वकाली अव्यय रूप. दुसरी गोष्ट आपण बघितली होती निमित्तार्थक अव्यय रूप. त्यानंतर तिसरी जी गोष्ट बघितली होती ती काय होती वर्तमान कालवाचक धातू साधित विशेषण. वर्तमान कालवाचक धातू साधित विशेषण. पूर्वकालिक अव्यय रूपाचा वापर आपण केव्हा करतो त्यासाठी कोणतं प्रत्यय वापरतो आपण पूर्वकालिक अव्यय रूपात साठी हून नंतर मराठीत हे शब्द आहेत त्याऐवजी आपण पालीमध्ये कोणता प्रत्यय वापरतो निमित्तार्थकासाठी कोणता प्रत्यय वापरतो तुम आणि धातू साधित विशेषणासाठी आपण कुठला प्रत्यय वापरतो अंत किंवा मान प्रत्यय वापरतो. निमित्तार्थकासाठी तुम आणि वर्तमान कालवाचक धातू साधित विशेषण रूपासाठी अंत आणि मान. पहिल्या याच्यात आपण त्वा मध्ये किंवा नंतर त्यानंतर तुम प्रत्ययासाठी आपण काय वापरतो साठी. आणि वर्तमान कालवाचक धातू विशेषण रूपासाठी काय वापरतो
म्हणजे उदाहरणार्थ जर बघितला गेलं तर आपण गच्छ शब्द जर घेतला आपण वर्तमान कालवाचक धातू साधित विशेषण रूपामध्ये तर या ठिकाणी असलेला जात असलेला किंवा जाणारा करत असलेला या अर्थी आपण वर्तमान कालवाचक धातू साधित विशेषण रूपामध्ये आपण मराठी प्रत्यय वापरत असतो. सर थर्ड याचं उदाहरण घेतलंय का आपण वर्तमान कालवाचक? हो वर्तमान कालवाचक धातू साधित विशेषण रूपाचं आपण उदाहरण पण बघितले होते की वाक्य बघितलं ना सर आपण. आणखीन एक उदाहरण मी घेतो ठीक आहे. घेतला आहे आपण तरी अजून एकदा घेऊया. वरचं तर तुम्हाला कळालंय त्वा आणि तुम. शेवटचं एक फक्त उदाहरण बघूया आपण. आणि शेवटच्या उदाहरणामध्ये जे वर्तमान कालवाचक धातू साधित विशेषण रूप आहे त्याचा संबंध ज्याच्याशी येतो त्याच्या अनुसार त्याला पण विभक्तीची प्रत्यय ही लागत असतात. अंत आणि मानना ही कशी तर ते आपण उदाहरणातून कळेल तुम्हाला. ते पण आपण बघितलं होतं. मेन आहे प्रॅक्टिस. तुम्हाला जे पाली प्रायमर पुस्तक दिलंय ना त्याच्या खाली दिलेला जो अभ्यास आहे तो अभ्यासाची प्रॅक्टिस करा म्हणजे तुमचं व्याकरण चांगलं पक्क होईल. कधी कधी म्हणजे त्याची प्रॅक्टिस केली तर तुम्हाला समजणं सोपं जाईल. जसं की एक उदाहरण घेऊ वत्थानी लभितुम वत्तानि लभितुम इच्छन्तो वत्तानि लभितुम इच्छन्तो वाणिज्यो वाणिज्यो आपणं गच्छति. आता वरच्या वाक्यामध्ये कर्ता कोण आहे? वाणिज्य. बरोबर. का वाणिज्य करता आहे? कशावरून तुम्ही ओळखलं की तो वाणिज्य करताय? सर विभक्तीच्या प्रत्ययावरून. ओ लागलाय वाणिज्य. आपल्याला कळतं की ओ प्रत्यय ज्यावेळेस लागतो तो कशामध्ये येतो? ओ प्रत्यय पठमा विभक्ती एक वचन आणि पठमा विभक्ती नेहमी काय असते? करता असते. त्याच्यानंतर या वाक्यामध्ये क्रियापद किती? कोणती? दोन आहे सर. इच्छिंतो इच्छंतो इच्छितो नाही इच्छंतो इच्छंतो गच्छंतो इच्छंतो आणि गच्छती. बरोबर. तीन क्रियापद आहे. कोणतं? लभितुम इच्छंतो आणि गच्छती. जे आता आपण बघितलं की पूर्व कालातील धातू साधित विशेषण त्यानंतर निमित्तार्थ ठीक आहे वर्तमान कालवाचक धातू साधित विशेषण
तर या तिन्हींची जी प्रत्यय आहे ही कशाला लागतात तर क्रियापदांना लागतात. आणि ह्या वाक्यामध्ये आपल्याला जर नीट बघितलं तर कोणती दोन दिसतात आपल्याला लभितून कोणत्या प्रत्यय लागलाय साठी निमित्तार्थ अव्ययरूप निमित्तार्थ लभितून कोणतं प्रत्यय झालं आहे निमित्तार्थ आणि इच्छंतो वर्तमान कालवाचक धातू साधित विशेषण रूप तिथे अंत प्रत्यय लागले कोणतं प्रत्यय लागलाय या ठिकाणी अंत हे प्रत्यय लागलाय आणि वर्तमान कालवाचक कोणाचा तरी ऑडिओ आहे वर्तमान कालवाचक धातू साधित विशेषण रूपामध्ये प्रत्यय लावल्यानंतर ज्याचा संबंध ज्याच्याशी आहे त्या प्रत्यय ज्याला लावलाय आपण त्यावेळेस संबंध ज्याच्याशी येतो त्याचं जे प्रत्यय लागलाय त्याच्याशी येतो. आता इच्छा आता तिथे काय केलं की वत्तानी लभितुम इच्छंतो इच्छा या शब्दाला अंत प्रत्यय लागलाय पण इच्छा कोण करतय त्या वाक्यामध्ये व्यापारी वाणिज्य वाणिज्य काय करतो इच्छा करतो व्यापारी इच्छा करतोय म्हणून वाणिज्यला जी विभक्ती लागली आहे त्याचा संबंध इच्छा करण्याचा कोणाशी वाणिज्यशी आहे म्हणून वाणिज्याला जी विभक्ती लागली तीच विभक्ती आपण कशाला लावली इच्छंतोला लावली म्हणून अंत आणि मान प्रत्यय लागल्यानंतर ज्याचा संबंध ज्याच्याशी येतो जसं इच्छा करण्याची गोष्ट कोणाची झाली वाणिज्याची आणि वाणिज्याला ओ प्रत्यय लागलाय म्हणून आपण अंत प्रत्यय लावल्यानंतर ओ पण लावलाय जो वाणिज्याला आहे. समजतंय ही कन्फ्यूज होत आहे रिस्पॉन्स द्या काले इच्छंत अंत आणि मान ज्यावेळेस आपण प्रत्यय लावतो ना क्रियापदाला तर त्याचा संबंध कशाशी वाक्यामध्ये ते पहिले बघायचा. जसं की आता इच्छ इच्छंतो इच्छा कोणी व्यक्त केली तर व्यापाऱ्याने व्यक्त केली म्हणून व्यापाऱ्याला जी विभक्तीची प्रत्यय लागली तीच प्रत्यय आपण इच्छंतोला लावतो. वर्तमान काल वाचक धातू साधित विशेषण या रूपामध्ये आपण अंत किंवा मान प्रत्यय लावतो बरोबर आणि ते वाणिज्याला आपण ओ प्रत्यय लावतो म्हणून इच्छा कोणी व्यक्त केली व्यापाऱ्याने व्यक्त केली म्हणून व्यापाऱ्याला जी विभक्ती लागली त्या अंत आणि मान लावल्यानंतर त्याला आपण ओ प्रत्यय लावतो तीच विभक्ती लावतो. या वाक्याचा अर्थ काय होणार कोण सांगेल वत्थानी म्हणजे वस्त्र आणि वत्थानी ही काय कोणती विभक्ती आहे याच्यामध्ये जर बघितलं गेलं आपणम आणि वत्थानी हे दोन्ही काय हे कर्म म्हणून आलेले आहे दोन्हीही द्वितीय विभक्तीची उदाहरण आहे. वत्थानी जे आहे ते द्वितीय विभक्ती बहुवचन आहे वत्थानी द्वितीय विभक्ती बहुवचन आहे आणि आपणम द्वितीय विभक्ती एक वचन आहे. आणि हे वाक्य कोणत्या काळातलं आहे वर्तमान काळ आपल्याला प्रत्यय पाहते ती प्रत्यय ती प्रत्यय कशात येत वर्तमान काळामध्ये म्हणून अशा प्रकारे काळ ओळखायचं होणार वस्त्र अनेक आहे लभित म्हणजे काय लाभ मिळवणं ठीक आहे वस्त्र मिळवण्यासाठी
मिळवण्याची म्हणजे आपण साठी प्रस्ताव म्हणून मिळवण्याची किंवा मिळवण्यासाठी इच्छितो म्हणजे काय इच्छा करत असलेला असलेला कोण कोण इच्छा करत असलेला व्यापारी व्यापारी काय करतोय दुकानात जातो दुकानात जातो किंवा बाजारात आता इथे आत येणार नाही आत काय येणार नाही दुकानात इथे काय ना बाजाराला किंवा आता आपण इकडे कडी का वापरला आत का वापरलं नाही ज्यावेळेस आपण स्थान काळ वेळ दर्शवतो आत वर खाली बाहेर त्यावेळेस आपण सप्तमी विभक्तीचा वापर करतो ह्या छोटछोट्या गोष्टी आहेत नाटक भाषांतर करताना आपण लक्षात ठेवायचं आपण बाजाराला किंवा दुकानाकडे जातो ओके सप्तमी विभक्ती आली असती तर आपण दुकानात जातो म्हणलं असतो परत बोला तुम्ही काय बोललात ज्यावेळेस आपण कधी कधी आपण द्वितीय विभक्तीचा वापर करतो ना त्यावेळेस मराठी भाषांतर करताना जसं की आता आपण मराठीत नॉर्मली बोलतो आपण की मी दुकानात जातो बरोबर पण इथे द्वितीय विभक्ती आहे आणि द्वितीय विभक्तीचे प्रत्यय जे आहे ती काय आपण की चलाते चलानाते मराठीत वापरतो आणि इथे आपण दुकानाकडे जाणं हा शब्द वापरणं योग्य आहे ज्यावेळेस आपण आत वर खाली बाहेर हे शब्दांचा वापर करू त्यावेळेस आपल्याला सप्तमी विभक्ती येते सप्तमी विभक्ती असेल तरच त्या शब्दांचा वापर करायचा ओके सर ठीक आहे समजलं काय शंका आपण पुढचं बघूया एक या ठिकाणी आपण बघितलं की ग्रामर बघितलं आतापर्यंत आपण जे शिकलोय ग्रामर ते आपण सर्व आपण आता बघितलंय थोडक्या मध्ये थोडक्यामध्ये आपण एकदा त्रिपिटकाचा चार्ट बघूया ठीक आहे त्रिपिटकाचा चार्ट पण आपण थोडक्यामध्ये बघूया त्रिपिटक म्हणजे काय ग्रामर मध्ये काही शंका आहे का मग नंतर त्रिपिटकाचा चार्ट बघू
आतापर्यंत आपण काही शिकलो त्याच्यामध्ये काही शंका किंवा प्रश्न? सर हे क्वेश्चन कसे येऊ शकतात? काळ बदला, वचन बदला असे येऊ शकतात का भाषांतर करा वगैरे? हो, त्याचं एक स्वरूप मी सांगतो. जसं की आता पहिले आपण एक त्रिपिटकाचा चार्ट बघूया, त्यानंतर मी तुम्हाला सांगतो की कशा पद्धतीने आपण ते करणार आहोत. ते सांगतो, ठीक आहे? पहिले आपण एक त्रिपिटकाचा चार्ट बघू आणि स्वरूप सांगतो तुम्हाला. एवढा अवघड नसणार आहे. ज्या पद्धतीने मी तुम्हाला वाक्य लिहिल्यानंतर प्रश्न विचारतो की आता काळ सांगा, हे कोणत्या विभक्तीतला आहे, अशा प्रकारचे सोपे प्रश्न असणार. ठीक आहे. त्रिपिटक म्हणजे काय तो सांगेल? तीन पिटके पेटारे. तीन म्हणजे काय? बॉक्स, पेटारा, टोपली या अनेक वापर केला जातो. विनय पिटक, अभिधम्म पिटक, विनय पिटक, कृपया बंद करा. सुत्त विभक, खंदक, महावग, खंदक आणि परिवार. खंदक परिवार. महावग, चूलवग, विभंगामध्ये आणि भिक्खूने. विभंग हे आपल्याला सुप्त विभंगामध्ये त्याच्यामध्ये पाराचित पाळी आणि पाचित्य पाळी आपल्या सुप्त विभंगामध्ये दिसतो. महावग आणि चूलवग. जो आहे तो आहे पद्धतीने त्याचं विनय पिटकाचं विभाजन आहे. बरोबर सर. ऑडिओ बंद करा तुमचा, कारण की ऑडिओ बॅकग्राऊंड साऊंड सर. पॉज. गैलेक्सी आता है, गैलेक्सी जे एट का आता ह्या विनय पिटकांमध्ये जे नियम सांगितले त्याच्यामध्ये भिक्षूंसाठी किती नियम सांगितले? 227. 227 भिक्षूंसाठी किती नियम आहे? 227 भिक्षू. 311. 311
हे झालं विनय पिटक. त्यानंतर पुढचं बघू आपण सुत्त पिटक. आता सुत्त पिटकामध्ये आपल्याला पाच ग्रंथ दिसतात. कोणती? दीर्घकाय. नंतर मज्जिमनिका. संयुक्त निकाय. अगुप्त निकाय. अगुप्त खुदक निकाय. दिग्रणिकायमध्ये आपल्याला एकूण 34 सूत्र मिळतात. 34 आणि ते तीन वर्ग. 34 सूत्र तीन वर्गांमध्ये विभागले गेले. मच्छिम निकायमध्ये 152 152 ते पण किती वर्गात विभागले गेले? तीन तीन. आणि त्याच विभाजन कसं आहे? तीन वर्ग 50 + 50 + 52. संयुक्त निकायमध्ये किती आहे? 7762. 7762. 7762. अंगुत्तर निकाय मध्ये आपले 9557. आणि ते 11 आणि 5 मध्ये विभागले गेले. तीन जे ग्रंथ आहे कोणत्या संगीती नंतर ऍड झाले? सहाव्या संगीती नंतर. कुठे बदली होती? संगीतीवरचं लेक्चर माझ्या मते तुमचं झालेलं आहे. तर कुठली संगीती विचारलं तुम्ही? सहावी. रंगून मध्ये झाली होती. कुठे? रंगून मध्ये. ब्रह्मदेश बर्मा मध्ये रंगून ला झाली होती. ठीक आहे. आता हे जे 18 ग्रंथ आहे, 18 ग्रंथ कोण घेणार? खुद्द. हे जे 18 ग्रंथ आहे ते खुद्दक निकायचे. खुद्दक निकायचे 18 ग्रंथ. धम्मपद. उदान. इतिवृत्तक.
निपात विमान वत्थ विमान वत्थ पेट वत्थ पेट वत्थ थेर गाथा थेरी गाथा थेरी गाथा जातक जातक निर्देशक अपादान बुद्धांस अपादान चर्या पिठक चर्या पिठक नेतिपीकरण पेटक उपदेश मिलिन पन्ना मिलिन पयो ही कोणती ग्रंथ आहे 18 आता ते तुम्ही तुमच्या पद्धतीने पाठ करू शकता जसं की कुंड उ ई टू वी जे एक स्टार्टिंग तुम्हाला ज्या पद्धतीने सोपं जाईल पाठ करणं त्या पद्धतीने तुम्ही पाठ करू शकता ठीक है खेलने सुस्त पीटा अभी दोनों पीटा का मैंने कौन सी ये था कितनी ग्रंथ है धम्म संगीनी पीला जाए धम्म संगीनी विभग धातु कथा पुगल पुगल पसी पुगल पयति पुगल पयति कथा अथु यमक पठा यमक पठा यमक यमक आणि सातवा पठा सहा चार पण पाठ जरुरी आपण प्रश्नपत्रिकेचं स्वरूप बघूया आणि क्लास संपवूया
शंभर मार्काचा पेपर असणार. एक्झाम जी आहे ती दिवाळी नंतरच होईल आपली. पहिला प्रश्न हा शक्यतो वर्णमाले संबंधी किंवा इतर ग्रामर संबंधी असणार. व्याकरणामध्ये विचारू शकलं जाईल की वर्णमाला म्हणजे काय, स्वर म्हणजे काय, व्यंजन म्हणजे संबंधी त्याच्या संबंधी किंवा पाली भाषेच्या व्याकरणासंबंधीचे प्रश्न हे पहिल्या याच्यात असणार आहे. दुसरा जो असणार आहे प्रश्न तो भाषांतराचा असणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला मराठी तर पालीमध्ये भाषांतर करायचं. तिसऱ्या प्रश्नात तुम्हाला पालीच मराठीत भाषांतर करायचं. इथे ऑप्शन पण असणार म्हणजे जर तुम्हाला 10 वाक्य दिले तर 10 पैकी 8 सोडवा, 5 सोडवा, अशा पद्धतीने ऑप्शन असणार आहे. पाली टू मराठी आणि मराठी टू पाली भाषांतराशी संबंधित असणार आहे हा दुसरा आणि तिसरा प्रश्न. चौथा प्रश्न जो असेल तो रूपे ओळख असणार आहे. ते काय रूपे ओळखा ते मी सांगतो. पाचवा रूपे चालवा. सहावा कंसात दिल्याप्रमाणे. बदल करा. आणि सातवा प्रश्न असणार आहे. हा सातवा प्रश्न हा हिस्ट्री संबंधी असणार आहे. हिस्ट्री मध्ये आपण जे काय शिकलो त्रिपिटक वगैरे जेवढा हिस्ट्रीचा भाग शिकलोय आपण त्याच्या संबंधीचे प्रश्न हे सातव्या प्रश्नामध्ये असणार आहे. आता याच्यामध्ये थोडं कन्फ्युज करणारा कोणते क्वेश्चन आहे चौथा, पाचवा आणि सहावा हे तीन. बाकीच तर तुम्हाला समजलंय की व्याकरणा संबंधी असणार आहे. दुसरा प्रश्न भाषांतरा संबंधी आहे. जसं आपण भाषांतर करतो तसंच भाषांतरा संबंधीचे प्रश्न असणार. रूपे ओळखा आणि रूपे चालवा हे महत्वाचं आहे. आता सगळ्यात पहिले रूपे ओळखा. जसं की आता उदाहरणार्थ तुम्हाला परीक्षेमध्ये एखादा शब्द दिला जसं की गंतव्य शब्द आला गंतव्य. रूपे ओळखा. आता गंतव्य शब्द आला तर कसं लिहिणार याचा आन्सर. ओळखा गंतव्य काय. सांगा गंतव्य काय. त्वा प्रत्यय लागेल. पूर्वकाल वाचिक बरोबर. तर या ठिकाणी ऑडिओ बंद करा तुम्ही. लिहिताना काय करायचंय गंतव्य शब्द आला सगळ्यात पहिले तर काय ते बघायचं नाम आहे की क्रियापद आहे सगळ्यात पहिले ते लिहायचं. आता याच्यात काय हा क्रियापद आहे. दुसरं क्रियापद असून ते कोणता अव्यय आहे पूर्व कालिक अव्यय रूप. हे महत्वाचं आहे. त्याच्यामध्ये दोनच येणार त्यामुळे
आणखीन जास्त लिहायची गरज नाही. हे क्रियापद आहे आणि पूर्वकालिक अव्यय रूप आहे. पण याच्याऐवजी गंतव्याऐवजी जर एखादा दुसरा शब्द आला जसं की तुंडेन, वेगळा शब्द घेऊया बुद्धेसु समजेल असा. आता कोण सांगेल याचं उत्तर तुम्ही कसं लिहिणार जसं गणपत लिहिला तर याचं उत्तर लिहायचं असेल तर कसं लिहिणार? रूपे ओळखा. नाही स्टेप बाय स्टेप जायचं, डायरेक्ट सप्तमी भक्ती नाही येणार. अकारांचा पुल्लिंगी शब्द काय? नाम आहे. ठीक आहे. दुसरं, पहिलं नाम आहे, दुसरं काय आहे? अकारांत पुल्लिंगी शब्द, पुल्लिंगी शब्द आहे. स्टेप बाय स्टेप उत्तर लिहायचं आपल्याला. तिसरं काय दिसतंय अजून यात? सप्तमी कोणती विभक्ती आहे? सप्तमी विभक्ती आहे. त्यानंतर चौथ बहुवचन आहे. ठीक आहे, कळालं कशा पद्धतीने रूपे ओळखा प्रश्न असणार आहे. नाम अकारांत पुल्लिंगी शब्द आहे, सप्तमी विभक्ती आहे आणि बहुवचन आहे. हे झालं रूपे ओळखा. आता रूपे चांदवा. रूपे ओळखा झालं, आता रूपे चालवा. रूपे चालवामध्ये तुम्हाला एखादं नाम दिलं जाईल किंवा एखादा शब्द दिला जाईल, त्याचं तुम्हाला रूप चालवायचंय. रूप चालवा म्हणजे काय? आपण जो स्टार्टिंगला चार्ट बघितला, अकारांत पुल्लिंगी, अकारांत नपुसकलिंगी आणि इथिलिंगी, त्याच्यानुसार जर आता तुम्हाला नर शब्द दिला तर नर शब्दाचा तुम्हाला चार्ट बनवायचा आहे. जसं आपण बुद्ध शब्दाचा चार्ट बनवला, बुद्ध बुद्धा, विभक्तीचा चार्ट बनवायचा आहे. थोडक्यात काय? विभक्तीचा चार्ट बनवायचा आहे रूपे चालवामध्ये. ठीक आहे. आणि सहावा जो आहे कंसात दिल्याप्रमाणे बदल करा. तर कंसात तुम्हाला दिलं जाईल एखादं वाक्य, तुम्हाला वर्तमान काळाचं दिलं जाईल. आता वर्तमान काळाचं वाक्य दिलं आणि कंसात दिलं की त्याचा भविष्य काळ करा. त्या पद्धतीने तुम्हाला बदल करायचा. फक्त भविष्य काळ करताना काय होणार? फक्त क्रियापद बदलणार, बाकी वाक्य सेम असणार. त्याप्रमाणे हा तुमचा क्वेश्चन पेपर असेल. याच्याविषयी काही शंका? सर परीक्षा कधी घेणार तुम्ही? त्याच्या संबंधित इन्फॉर्मेशन जी आहे ती ग्रुपवर टाकली जाईल. दिवाळी नंतर डेट वगैरे काय आहे त्या संबंधी इन्फॉर्मेशन ग्रुपवर येईल. परीक्षा ऑनलाईनच असणार आहे ना? सर्व इन्फॉर्मेशन तुम्हाला ग्रुपवर सांगितली जाईल. हे स्वरूप फक्त लक्षात ठेवा. ठीक आहे. ठीक आहे, मग आपण या ठिकाणी थांबूया. आता या पद्धतीने अभ्यास करा आणि प्रॅक्टिस करा. कमीत कमी रोज, जास्त वेळ नाही, 15 मिनिट. आपण जे शिकलोय ते 15 मिनिटं जरी एकदा डोळ्या खालून हे केलं, एकदा वाचलं तरी तुम्हाला फोटो भेटतो. बॅकग्राऊंड आवाज येतोय तुमचा. या ठिकाणी आपण थांबूया. काही क्वेश्चन असल्यास ग्रुपवर टाका किंवा मला पर्सनली मेसेज व्हॉट्सअपला केला तरी चालेल, किंवा डायरेक्ट कॉल करून पण तुम्ही विचारू शकता. माझे दोन्ही नंबर आहेत, दोन्ही नंबर पैकी कुठल्याही नंबरला तुम्ही कॉल करून विचारू शकता. जर कदाचित मी बिझी असेल तर त्यावेळेस उत्तर नाही देऊ शकणार,
मी नंतर कॉल करून त्याचं उत्तर देऊ शकेल. हा दुसरा नंबर आहे आणि पहिला नंबर जो आहे तो ऑलरेडी आपल्या ग्रुप मध्ये ऍड आहे 7506522592. ओपन सर. दोन्हीपैकी मला मेसेज करून किंवा कॉल करून जर काही शंका असेल तरच विचारू शकतो. ठीक आहे, आपण या ठिकाणी आज थांबूया. तर हा बोला. हॅलो सर, पोर्शन जेवढं घेतलंय कव्हर झालंय तेवढंच आहे ना? हो, सध्या तेवढाच आहे. आज आपण जे शिकलोय त्याच्यात संबंधित प्रश्न येणार, त्याच्या बाहेरचे प्रश्न येणार नाही. आणि हिस्ट्री मध्ये तुम्ही जे शिकलाय ते हिस्ट्री संबंधीचे प्रश्न. ठीक आहे, या ठिकाणी आपण थांबू. सर्वांना गुड नाईट. गुड नाईट. थँक्यू. थँक्यू सर. पंकज सर, थँक्यू व्हेरी मच सर. बाय. आहोत. थँक्यू.